नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या वेल्डिंग सिरीजमधलं एक पुढचं पर्व घेणार आहोत आणि तुम्ही हे बघताय हे एक स्पेशली बनवून घेतलेलं आपलं मशीन आहे इलेक्ट्रोवेल्ड या कंपनीकडनं. या इथे आपण स्पॉट वेल्डिंग करणार आहोत आणि या इथे आपण सीम वेल्डिंग करणार आहोत. आता पुढे प्रोसेसमध्ये जायच्या आधी आपल्याला माहिती आहे की आपण ज्यावेळेला काही कागदाचं काम करतो किंवा लोखंडाचं काम करतो त्यावेळेला ते करताना वेगवेगळ्या पार्ट्समध्ये आपण पहिल्यांदा रूपांतर करतो. जसं आता हे मशीन तुम्हाला दिसतं आहे, या इथे बरेच पार्ट्स लावलेले आहेत, सिलेंडर्स आहेत, फॅब्रिकेशन आहे, मोटर आहे, इथे इलेक्ट्रोड्स आहेत, इथे रोलर आहे, इथे आपला न्यूमॅटिक फिल्टर रेग्युलेटर आहे. अशा सगळ्या गोष्टी एकमेकांना जोडायला लागतात. बरंचसे इकडचे ह्या मशीनवरची जी जोडणी आहे ती दिसते तुम्हाला. हे आपण नटबोल्ट वापरून एकमेकाला जोडलेले आहेत. खालतीसुद्धा तुम्ही जर बघाल तर सगळ्या ठिकाणी. पण काही ठिकाणी काही वेळेला आपल्याला असे नटबोल्ट लावले की आपलं वजन त्या गोष्टीचं वाढतं किंवा आपल्याला तो जो स्मूथनेस पाहिजे असतो तो मिळत नाही. आणि स्पेशली हे जे आपण डबे इथे जे बघताय, हे डबे बनवायची 2-3 पद्धत आहे. की एक तर पद्धत आहे, हा जो डबा आहे आपला हा सीमलेस एक्सट्रूड करून आपण बनवलेला आहे, फ्लो फॉर्मिंग करून. आणि त्याला वरती या इथे आपण ही जी स्टीलची प्लेट लावलेली आहे किंवा ॲल्युमिनियमची प्लेट याने आपण त्याला सील करून टाकलं. आणि इकडनं ज्यावेळेला आपण वापरतो त्यावेळेला आतमधलं आपलं जो लिक्विड असेल ते बाहेर येतं. हे प्रेशराइज्ड आहेत, याला कुठेही वेल्डिंगची गरज नाही आहे. हे वरचं जे ॲल्युमिनियमची जी एक वॉशरसारखी चकती आहे जी या वॉलला त्याच्यात आपण इंटिग्रेट केलं आहे. आणि ही खालची जी बॉडी आहे किंवा बॉटल आहे त्याला एकत्र आपण करून त्यांना क्रिम केलेत, एकमेकांना ते आवळलेत. आणि अशी गोष्ट आपण सिमलेसली वापरू शकतो. याच्यामध्ये कुठेही वेल्डिंगचा संबंध नाही. जसं आपण कागद करताना काही वेळेला कागदाच्याच एकमेकात आपण घड्या घालतो आणि त्या अडकवतो, की ज्याला गोंद किंवा स्टेपलर आपण जो वापरतो, फेविकॉल किंवा कुठला आपला गोंद असतो तो आपल्याला वापरायला लागत नाही. तर असं सगळ्याच ठिकाणी जर करता आलं तर चांगलं होईल, पण ते होत नाही. काही वेळेला आपल्याला जे डबे असतात तर स्पेशली हा डबा बघा, याच्यामध्ये जर आपल्याला काही गोष्ट ठेवायची असेल आणि ती ठेवल्यानंतर त्याच्यात जर लिक्विड ठेवणार असो आपण तर ते बाहेर पडू नये. तर त्यासाठी ह्या डब्याला इथे जो तुम्हाला जॉईंट दिसतो आहे, हा जॉईंट जो आहे हा फोल्डिंग करून एकमेकात बसवलेला आहे, तो अडकवलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याला पुन्हा त्याच्यावरनं रोलर फिरवून अशा प्रकारचे रोलर आपण ते फक्त दाबलेत एक. आणि शक्यतो असे डबे आपण जे बघतो हे पावडर जी असते आपल्याकडे, लिक्विड नाही पावडर फॉर्ममध्ये जेव्हा गोष्टी असतात त्या ठेवण्यासाठी आपण त्या वापरतो. पण जेव्हा लिक्विड आपल्याला वापरायचं असतं त्यावेळेला आपल्याला कुठेही छोटंसंसुद्धा भोग त्याच्यामध्ये चालत नाही. आणि जे आपण आंब्याचे रस किंवा फणसाचे भाजी किंवा बाकीचे जे आपण कॅन्ड फूड म्हणतो ते जेव्हा ठेवतो त्यावेळेला जरासुद्धा हवा आतमध्ये गेली आणि त्याला जर वेगळं आतमध्ये प्लास्टिकची पिशवी नसेल, आता ह्या अशा डब्यांमध्ये आपण चहा किंवा बाकीच्या ज्या सुख्या गोष्टी असतात त्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये सील करतो आणि या डब्यात टाकतो की ते प्रेझेंटेबल व्हावं, दिसायला चांगलं दिसावं म्हणून. पण ह्या डब्यांमध्ये आपण ज्यावेळेला करतो तेव्हा आता इथे जर बघाल तुम्ही तर या इथे एक बारीक वेल्डिंग या इथे आपण केलेलं आहे. याच्यावरती या इथे वेल्डिंग केलेलं आहे पूर्ण या डब्याला. आणि तसंच खालती हा जो बेस आहे या बेसला सुद्धा आपण वेल्डिंगनेच त्याला चिकटवलेलं आहे, क्रिम केलेलं आहे आणि ते बंद करून टाकलेलं आहे. तसंच आता हा एक आपल्याला हँगर आहे जो आपण अडकवायला वापरणार आहोत. नॉर्मली ज्यावेळेला आपण वेल्डिंग करतो त्यावेळेला या इथे आपल्याला वेल्डिंग दिसेल, या इथे आपल्याला वेल्डिंग दिसेल ते कुठे आपण स्पॉट मारला आहे ते. पण ह्या दोन गोष्टी ज्या आहेत स्टीलच्या, हा जो वरचा जो प्लेट आहे आणि हे मधला रॉड, तसेच या इकडचा हा प्लेट आणि हा रॉड, या दोघांना आपण ह्या दोन इलेक्ट्रोड्सच्या मध्ये पकडून आपण ते बघणार आहोत आता वेल्डिंग करून, त्याच्यामध्ये स्पॉट करतो. आणि ते मग कायमचं राहतं, वेल्डिंग दिसत नाही, आपला जो प्रॉडक्ट असतो तो अट्रॅक्टिव्ह होतो. नाहीतर नॉर्मली जेव्हा आपण वेल्डिंग करतो तेव्हा आता जसा हा हुक आणि खालची प्लेट या इथे मागच्या बाजूला आपण वेल्ड केलेली आहे, तर मग ते वेल्डिंग व्यवस्थित ड्रेसअप करावं लागतं, ग्राइंडिंग करावं लागतं त्याला, नाहीतर ते खराब दिसेल. हा डबे जे आहेत हे आपल्याला उपयोगाचे डबे आहेत. आपल्याला त्याच्यातनं लोकांना भेटवस्तू द्यायची आहे किंवा आपल्याला त्यात ते
आतमध्ये ठेवलेले जे आहेत त्या गोष्टी खराब होऊ नयेत, हवेचा त्याच्यावरती कधीही परिणाम होऊ नये असं आपण त्याच्यामध्ये बघायचं असतं. आणि म्हणून आपण ह्या गोष्टींना चांगल्या प्रकारचं वेल्डिंग, सीमलेस वेल्डिंग आपण करायचा प्रयत्न करणार आहोत. आणि ते करण्यासाठी हे जे मशीन जे आपण इथे आता केलेलं आहे याची आपण रचना बघूया. पहिल्यांदा या इथे तुम्हाला दिसतं आहे की हा जो आहे हा डिजिटल कंट्रोलर आहे. आपण ज्यावेळेला कुठलंही आता नवीन मशीन वापरतो त्यावेळेला इलेक्ट्रॉनिकशिवाय कुठल्याही मशीनची आता ॲक्युरेसी आणि कंट्रोल येत नाही. पूर्वी जे सगळं आपण मॅन्युअल करायचो, मला वाटतं आपण आता थोडे आळशी होत चाललो आहे. आणि जसजसं इलेक्ट्रॉनिक्स आपल्याला मदत करत आहे तसतसं आपण जे स्वतः करायचो त्यातला बराचसा भाग आता आपण ह्या इलेक्ट्रॉनिक कंट्रोल्सवरती घेतो. आणि आपण हा जेव्हा कंट्रोल ऑन करू त्यावेळेला आपल्याला कळेल की इथे आपल्याला बरीच सेटिंग्स दिलेली आहेत. आता ऑन झालं, शेड्यूल आणि प्रोग्राम आहे. आपण वेगवेगळे प्रोग्राम्स याच्यावरती सेट करू शकतो. आत्ता प्रोग्राम नंबर 3 याच्यावरती आपण ठेवलेला आहे. आणि या प्रोग्राम 3मध्ये आपल्याला जे पॅरामीटर्स दिलेले आहेत ते या इथे वरती जसं आपण करतोय आता हे पॅरामीटर्स चालू होत आहेत. या इथे आपल्याला शेड्यूलमध्ये आपण आहोत. आणि आता हे बघा, आता जसं इथे 25 आहे, वेल्डिंग टाईम 4 सेकंद आहे, कूलिंग टाईम 1 सेकंद आहे, पर्सेंटेज हीट 15% आहे आणि ओव्हरऑल हीट आपण 39% आपण हीट घेतलेली आहे. तर तसंच ज्यावेळेला आपण हे शेड्यूल चेंज करू त्याचं त्यावेळेला आपल्याला वेगळा प्रोग्राम त्याच्यामध्ये बघायला मिळेल. आता आपण प्रोग्राम नंबर 4मध्ये गेलो. तर 4मध्ये गेल्यावरती बघा तुम्ही आपल्याला जे पॅरामीटर्स आधी होते त्याच्यापेक्षा आता इथे 25 हे झालेलं आहे. त्याच्यानंतर वेल्डिंग 4 घेतलेलं आहे, कूलिंग टाईम 1 फक्त घेतलेला आहे, 15% आहे आणि आता ओव्हरऑल 42% घेतलेलं आहे. तर वेगवेगळ्या थिकनेस प्लेट जी आपल्याला असेल त्या थिकनेसप्रमाणे त्याला या इथे या टेबलमध्ये पॅरामीटर्स दिलेले आहेत. तर त्या पॅरामीटर्सचा आपण वापर करणार आहोत. स्क्वीज टाईम, वेल्ड टाईम, त्याच्यानंतर टोटल हीट आणि ओव्हरऑल हीट असं आपल्याला त्याच्यामध्ये पॅरामीटर्स बघायला मिळतात. तसंच ह्याच्यामध्ये जर आपण वेल्ड आणि नो वेल्ड आहे, आता या इथे आपल्याला वेल्डवरती आहे. नॉर्मली आपण सेटिंग करतो तेव्हा नो वेल्डवरती करतो. टायमर याच्यामध्ये दिले आहे. जर टायमर नसेल आपल्याला हवा असेल तर आपण डायरेक्टही करू शकतो. कंटिन्युअस त्याच्यामध्ये आपण हाताने कंट्रोल करायचा असतो. मग जे इकडचे पॅरामीटर्स जे आहेत ते कंट्रोलमधले येणार नाही. आपण 230 वोल्ट्स 15 एम्पियरचं कनेक्शन घेऊन या इकडे मागच्या बाजूला एक कॉपरचा मोठा ट्रान्सफॉर्मर इथे बसवलेला आहे या ह्याच्यात मागच्या बाजूला. आणि 230 वोल्ट्सवरती आपल्याला स्पॉट करता येत नाही. आपल्याला त्याला स्पॉट करण्यासाठी वोल्टेज आपण कमी करतो. आणि जसं तुम्ही या इथे बघताय त्या याच्यावरती 30 एम्पियरचा फ्यूज आहे. आणि आपल्याला जे वोल्टेज जे आहे ते सप्लाय 230 वोल्ट्स आहे आणि आउटपुट वोल्टेज आहे ते 5 ते 10 आहे. आणि सिंगल फेज आपलं मशीन आहे हे बनवून घेतलेलं. आणि वोल्टेज आपल्याला स्पॉट वेल्डिंगसाठी जास्तीत जास्त 10 लागतं. करंट खूप लागतो. आणि 0.3 to 0.8 ॲल्युमिनियम, आणखीन माइल्ड स्टील अशा स्टीलसाठी आपण हे मशीन वापरू शकतो. दुसरं आता या मशीनला या इथे जेव्हा आपण स्पॉट वेल्डिंग करणार आहोत, सीम वेल्डिंग करणार आहोत, जेव्हा हे मशीन फिरणार आहे आणि पूर्णच्या पूर्ण मध्ये मध्ये डिस्क्रीट स्पॉट नाहीत पण पूर्ण कंटिन्युअस स्पॉट देणार आहे, त्यावेळेला ही मोटर आपल्याला इथे गोल फिरेल आणि हा खालचा जो व्हील जे आहे हे आपल्याला फिरवताना बघायला मिळेल. हे नाही असं आता होत नाही, आपण नंतर बघू ते कसं चालू करायचं ते. तर हा सिलेंडर याच्यावरती प्रेशर देण्यासाठी आता हे नो वेल्ड आहे. तर हे जर मी इथे दाबून तुम्हाला दाखवलं तर हे
कॉम्प्रेसर लावलेला आहे त्याला, आणि त्या कॉम्प्रेसरवरनं आपल्याला एअर प्रेशर घ्यावं लागतं. कॉम्प्रेसर ज्यावेळेला एअर प्रेशर देईल त्यावेळेला आपलं वेल्डिंग याच्यामध्ये चालू होईल. तर ही मोटर आहे, हा खालचा रोलर ड्राईव्ह करणार, त्यांनी हा वरचा रोलर फिरवेल. या इथे आपल्याला एअर आहे, तुम्हाला दिसते इथे, आपण चेक करून बघितली, आवाज पण आला, एअर आहे. आता आपण बघणार आहोत, आपल्याला प्रोग्राममध्ये जाणार आहोत. टायमर नको, नो वेल्ड, आणि आता हे चालू होत नाही, याचा अर्थ आपल्याला काहीतरी प्रोग्राममध्ये बघायला पाहिजे. तीन नंबर सेट केलं आपण, आणि आता चालू होत नाही आहे. आपण ते बघूया. आपण आधी आता स्पॉट वेल्डिंगकडे जाऊया. पुन्हा आपण हा कंट्रोलर घेऊया. स्पॉट वेल्डिंगसाठी आपल्याला 1 ते 2 मध्येच घ्यावं लागतं. आपण सेट केलं आहे 2. आता प्रोग्राममध्ये जाऊया, इथे वेल्डमध्ये जाऊया, या इथे आपल्याला स्पॉटमध्ये जाऊया. आणि आता इथे बघा तुम्ही गंमत, हे जसे इथे आपण स्पॉट मारलेले आहेत तसं या इथे आपल्याला स्पॉट मारलेला बघायला मिळेल. हा बघा, आपला नवीन स्पॉट इथे आता आपण बिल्डिंग केलं. तसंच आता आपण हे शेड्यूलमध्ये जाऊया, नो वेल्ड करूया. पुन्हा आपण 3 नंबरवरती जाऊया. मी आता हे सिम वेल्डिंग चालू झालं आपलं. प्रोग्राममध्ये जाऊया, वेल्डमध्ये जाऊया, या इथे आपल्याला सीममध्ये जाऊया. आणि ही जी इथे आता वेल्डिंगची लाईन दिसते तशीच आपण वेल्डिंगची लाईन आता इथे पुन्हा एकदा वेल्डिंग करणार आहोत. खालती फुट स्पीड दाबला की आपलं वेल्डिंग चालू होईल. स्पीड आपला खूप जास्त होता त्यामुळे हे डिस्क्रीट वेल्डिंग झालं, कारण स्पीड जास्त होता, पल्स नव्हता. आपल्याला स्पीड कमी करूया आता या मोटरचा, 25 वरती ठेवूया. आणि आता आपण पुन्हा एकदा वेल्डिंग करून बघूया. या इथे पुन्हा आपण आता वेल्डिंगला धरलेलं आहे. हे बघा, आता हे किती छान सुंदर वेल्डिंग झालं. आणखीन आपल्या या दोन्ही एजेस छान प्रकारे वेल्डिंग होऊन गेल्या. तर असं आपल्याला डबे बनवायचे असतील किंवा काही गिफ्ट आर्टिकल बनवायचे असतील किंवा काही टेम्पररी आपल्याला जोडायचं असेल फक्त एका स्पॉटवरती, आणि या स्पॉटला ताकद भरपूर असते, अशा याला आपण म्हणतो स्पॉट वेल्डिंग. जे आपण इथे बघितलं आता की वेगवेगळे स्पॉट्स आपल्याला दिसतात आणि अजिबात पत्रा आपला तुटणार नाही. आणि तेच कंटिन्युअस करायचं असेल तर आपण या इथे आता ते गरम झाले आपले, त्यामुळे मला धरता येत नाही आहे. या इथे आपल्याला सीम वेल्डिंग करता येतं. जसं आपण बघितलं, कागदावरती आपण स्टेपल करतो, रिवेटिंग करतो, स्क्रू मारतो, स्टेपल करतो, ग्लू लावतो, तसंच पत्र्यालाही आपल्याला या प्रोसेसमध्ये छान छान प्रकारे करता येतं. हे एक नवीन प्रकारचं वेल्डिंग आज आपण इथे बघितलं, तुम्हाला आवडलं असेल. ह्याच्यावरती आपण आणखीन डेमॉन्स्ट्रेशन्स पण करणार आहोत. स्पॉट वेल्डिंग, सीम वेल्डिंग, आणि मेनली हे अशा प्रकारचे डबे आणि गिफ्ट आर्टिकल्स बनवण्यासाठी किंवा बऱ्याचशा इलेक्ट्रिकल कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा अशा प्रकारचं वेल्डिंग केलं जातं. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल याची मला खात्री आहे.